आज आपण इनो, सोडा, दही हे काहीही न वापरता एका सोप्या पद्धतीने तेवढाच पौष्टिक असा ज्वारीच्या पिठाचा कुरकुरीत डोसा कसा बनवायचा ते बघणार आहोत। त्यासाठी आपल्याला ज्वारीचं पीठ लागणार आहे, थोडे जिरं, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा, मीठ आणि कोथिंबीर एवढंच साहित्य फक्त आपल्याला यासाठी लागणार आहे। आता एका बाउलमध्ये आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये घालूया जिरं, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा, मीठ घालायचे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची। आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचे, सुरुवातीला 1 कप एवढंच पाणी घालूयात आणि याला मिक्स करून घेऊयात। आता हे मिक्स करून झालंय, यावरती आपण झाकण ठेवूयात आणि या पिठाला 10 मिनिटं रेस्ट देऊयात। 10 मिनिटं झालेली आहेत। आता यामध्ये आपल्याला आणखी पाणी घालायचं आहे, सुरुवातीला आपण 1 कप घातलं होतं, आता पुन्हा 1 कप पाणी यामध्ये घेतलंय, मिक्स करून घेऊयात। डोशाचं बॅटर तयार आहे, बघू शकता अशी कन्सिस्टन्सी हवी आपल्याला, खूप घट्ट पीठ नकोय। डोसा बनवण्यासाठी इथे एक तवा गरम करायला ठेवलाय, तवा आधी व्यवस्थित गरम होऊ द्यायचा आणि मगच आपल्याला त्यावरती हे बॅटर घालायचं आहे। बॅटर प्रत्येक वेळी हलवून घ्यायचं, नाहीतर बऱ्याचदा काय होतं घट्ट खाली राहतं पीठ आणि वरती फक्त पाणीच राहतं, त्यामुळे प्रत्येक वेळेला याला हलवून घ्यायचं। आता तवा व्यवस्थित गरम झालेला आहे, अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर तव्यावरती घालायचं। आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची, कमी फ्लेमवरतीच हा डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे। डोसा थोडासा वरून ड्राय झाल्यानंतर आपल्याला तेल सोडायचे, तेल किंवा तूप तुम्ही आवडीनुसार वापरू शकता आणि याला मंद आचेवरतीच भाजून घ्यायचे। डोसा आता व्यवस्थित भाजला गेलेला आहे, बघू शकता असा ब्राऊन रंग हलकासा यायला सुरुवात झाली की आपल्याला त्याला काढून घ्यायचे। छान कुरकुरीत झालाय आणि रंग देखील खूप छान आलेला आहे, काढून घेऊया। आता अजून एक डोसा मी तुम्हाला बनवून दाखवते। बॅटर प्रत्येक वेळी आपल्याला हलवूनच घ्यायचे आणि अशा पद्धतीने हे तव्यावरती सोडायचं आहे। वरून थोडंसं ड्राय झाल्यानंतर आपल्याला तेल सोडायचे आणि कमी फ्लेमवरतीच हा डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे। डोसा व्यवस्थित भाजला गेलेला आहे, काढून घेऊया। बघू शकता जाळी एकदम मस्त आलेली आणि छान कुरकुरीत झालेला आहे। तर खूप छान असे आपले हे एकदम इन्स्टंट डोसे तयार झालेले आहेत। तुम्ही सुद्धा नक्की करून पहा। व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा।